आहे ना डिस्टन्स आपल्याला. डिस्टन्स नाहीये इकडे. सोडा. अडकून येत होता ना आता. आता फ्लो आला का श्वासचा? गॅस श्वास पहिले घ्यायचा ना. आता आता नाही, मोकळा येत आहे श्वास. व्हेरी गुड. ओके, बघून घ्या लेवल. ओके, नाईस. एक अंगावरचं. एक श्वास घ्या तोंडाने, सोडा. आता श्वास मोकळा झाला बिलकुल. ओके, एकदम टेकलेला होता ना बोट पहिले. मॅडम तुम्ही बघितलं होतं? मॅडम बिझी होता ना नंतर. आता हा मी व्हिडिओ काढलाय. आता बरोबर आहे. एक आणि पण एकदम ऍक्युरेशन आहे. बरोबर पडत आहेत पाय. चालून बघा सरळ. सरळ चालून बघा. थोडं जोरात चला. आता त्याला ती सवय लागेल ना 1-2 दिवसात, है ना, तो व्यवस्थित होऊन जाईल तो. आता आपण लेवल मध्ये आलाय ना. पाय बघितला ना तुम्ही? पहिले तो छोटा होता पलीकडचा पाय. त्याच्यामुळे त्याला आता तो निघाला तिथून. तर त्याला आता तो असं वाटेल की पुढे जातोय म्हणून तसं वाटतंय. चला. आता अलाइनमेंट बरोबर झालेली आहे. थोडी उडी वगैरे मारून बघा. मला पाठ दुखत होती. पक्का बंद झाली, थांबली 100%. व्हेरी गुड.